नमस्कार मित्रांनो, 10वी पास विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना ही योजना राबवण्यासाठी विद्यार्थ्यांकडून अर्ज हे मागविण्यात येत आहे मित्रांनो या योजनेत जर बघितलं तर पहिला हप्ता एकूण 4 हप्ते भेटतात मित्रांनो आणि यामध्ये पहिला हप्ता जर बघितला तर 50,000 रुपयांचा आहे मित्रांनो। या योजनेमध्ये पात्र जर झाले तर पहिला हप्ता हा 50,000 रुपये विद्यार्थ्यांच्या थेट बँक खात्यात ताबडतोब जमा करण्यात येतो आणि उर्वरित 3 हप्ते हे 6 महिन्याच्या टप्प्याटप्प्याने आपल्या विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येते मित्रांनो। या योजनेचा अर्ज, पात्रता, कागदपत्रे, अटी, शर्ती याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तत्पूर्वी आपण चॅनलवर जर का नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राइब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्याला मिळत राहतील। पाहूया मित्रांनो या योजनेसंदर्भातली सविस्तर माहिती। मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या पुरस्कृत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना ही सन 2021-22 करिता याची अंमलबजावणी करण्यासाठीची ही कार्यपद्धती आहे मित्रांनो सदर योजनेकरिता पात्र अनुसूचित जाती प्रवर्गातील 10वी मध्ये 90% जास्त गुण प्राप्त झालेले आहे अशा विद्यार्थी किंवा त्यांच्या पालकांकडून विहित नमुन्यात अर्ज हे मागविण्यात येत आहे मित्रांनो। सदर योजनेकरिता अर्जाचा नमुना व योजनेची माहिती ही बार्टी कार्यालयाच्या संकेतस्थळावर PDF स्वरूपात उपलब्ध आहे मित्रांनो। सदर अर्जाचा नमुना व योजनेबाबतची माहिती ही सहाय्यक आयुक्त समाज कल्याण, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या कार्यालयात देखील उपलब्ध आहे। तसेच मित्रांनो या अर्जाचा नमुना आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे। टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे। त्यानंतर मित्रांनो बार्टी संकेतस्थळावरील अर्जाचा जो नमुना आहे मित्रांनो तो डाउनलोड करून अर्जदार, विद्यार्थी, पालक यांनी भरून अर्ज हा सादर करायचा आहे मित्रांनो हा अर्ज बार्टीच्या मुख्य कार्यालयाच्या खालील पत्त्यावर आपल्याला पाठवायचा आहे मित्रांनो। पत्ता यासाठीचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी 28 राणीचा बाग पुणे या पत्त्यावर आपल्याला हा अर्ज संपूर्ण भरून पाठवायचा आहे मित्रांनो। या अर्जासोबत आपल्याला आई वडिलांनी द्यायचे स्वयं घोषणापत्र व मुख्याध्यापक यांनी द्यायचे शिफारसपत्र देखील सादर करायचे आहे। स्वयं घोषणापत्र साध्या कागदावर विद्यार्थ्यांचे वडील यांनी सादर करायचे आहे आणि वडील जर का हयात नसेल तर आईने सादर करायचे आहे। त्यानंतर मित्रांनो अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे ज्यामध्ये गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्राचा झेरॉक्स प्रती ह्या संक्षेपित करून सोबत जोडायचे आहे मित्रांनो। या योजनेअंतर्गत प्राप्त अर्जाची छाननी ही बार्टी कार्यालयाच्या स्तरावरून होणार आहे आणि या योजनेकरता पात्र विद्यार्थ्यांची निवड ही करण्यात येईल। त्यानंतर मित्रांनो पुढील प्रमाणे योजनेचा लाभ हा देण्यात येईल, ज्यामध्ये योजनेकरता पात्र विद्यार्थ्यांची निवड झाल्यानंतर त्यांना प्रथम हप्ता हा 50,000 रुपये इतका रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या बँक खात्यावर RTGS द्वारे जमा करण्यात येईल। त्यानंतर योजनेतील उर्वरित 3 जे हप्ते आहे मित्रांनो ते 6 महिन्याच्या कालावधीनुसार देण्यात येतील। त्याकरिता निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता 11वी आणि 12वी मध्ये होणाऱ्या 6माही आणि वार्षिक परीक्षेत किमान 75% गुण मिळवणे हे आवश्यक आहे। यामध्ये भाषा विषयाचे गुण वगळून आहे मित्रांनो अशा प्रकारे हे सोबत जोडायचे आवश्यक कागदपत्र आहे मित्रांनो, ज्यामध्ये अर्जाचा नमुना जो की आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल किंवा बार्टीच्या संकेतस्थळावर सुद्धा मिळून जाईल मित्रांनो। विद्यार्थ्यांचा SSC बोर्ड म्हणजे 10वीचे मार्कशीट द्यायची आहे। त्यानंतर विद्यार्थ्यांचा SSC बोर्ड, शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला विद्यार्थ्यांच्या वडिलांचा जातीचा दाखला, त्यानंतर सन 2021 या वर्षात तहसीलदार तथा सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला विद्यार्थ्यांच्या पालकांचा आई वडिलांचा उत्पन्नाचा दाखला त्याची मूळ प्रत, विद्यार्थ्यांचा रहिवासी दाखला, विद्यार्थ्यांचे राष्ट्रीयकृत बँक खात्याची झेरॉक्स प्रत, आई वडील किंवा पालकांचे विहित नमुन्यातील स्वयं घोषणापत्र, विहित नमुन्यातील मुख्याध्यापकाचे प्रमाणपत्र किंवा शिफारसपत्र आणि कुटुंबाचे पिवळे राशन कार्ड असल्यास मित्रांनो याच्या काही अटी आणि शर्ती सुद्धा आहे। या योजनेचा लाभ घेण्यासाठी शैक्षणिक वर्ष 2020-21 या वर्षापासून पुढील वर्षाकरता लागू राहील आणि विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असायला हवा, त्याचबरोबर तो अनुसूचित जातीतील प्रवर्गातील असणे आवश्यक आहे मित्रांनो। सदर प्रोत्साहनपर पुरस्कार हा शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांच्या आई वडिलाचे उत्पन्न हे 2.5 लाखापर्यंत असणे आवश्यक आहे। त्यानंतर सदर योजनेचा लाभ हा विद्यार्थ्यांनी पुढील व्यावसायिक शिक्षणासाठी MHCET त्यानंतर NEET G इत्यादी पूर्वतयारी करण्याकरिता देण्यात येत असल्याने विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वी मध्ये प्रवेश घेणे आवश्यक आहे। त्यानंतर पदविका अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सदर योजनेचा हा लाभ देण्यात येणार नाही। त्यानंतर मित्रांनो
या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांना 11वी मध्ये प्रवेश घेण्यात येणार आहे। मित्रांनो, 11वी मध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेणार नाही अशा विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही। त्यानंतर मित्रांनो, योजनेकरता जर ज्या विद्यार्थ्यांची निवड होईल त्या विद्यार्थ्यांना निवड झाल्यानंतर प्रथम हप्ता 50,000 रुपये इतका हा त्यांच्या RTGS द्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल आणि योजनेतील उर्वरित 3 हप्ते हे 6 महिन्याच्या कालावधीनुसार देण्यात येतील। त्यानंतर मित्रांनो, निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता 11वी आणि 12वी मध्ये 6माही वार्षिक परीक्षेत 75% गुण मिळवणे हे आवश्यक आहे। त्यानंतर पालकांचा उत्पन्नाचा दाखला, गुणपत्रक, जातीचा दाखला इत्यादी पुराव्याची आवश्यकता वाटल्यास त्याची चौकशीही केली जाईल आणि अर्जामध्ये जर का खोटे, बनावट, दिशाभूल करणारे पुरावे, कागदपत्रे सादर केली तर अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेकरता अपात्र ठरवण्यात येईल आणि या योजनेचा लाभ दिला असल्यास सदर लाभ हा त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल। मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजनेसाठी संदर्भात काही वाद निर्माण जर झाल्यास तो नियामक मंडळ बार्टी पुणे यांच्या सल्ल्याने महासंचालक यांना याबाबत निर्णय घेण्याचे सर्व अधिकार दिलेले आहे। मित्रांनो, हा अर्ज कसा आहे पाहूया। मित्रांनो, अशा प्रकारे हा अर्ज आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे पुरस्कृत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजनेकरिताचा। मित्रांनो, यामध्ये विद्यार्थ्याला त्यांचे संपूर्ण नाव भरायचे आहे, त्यांच्या संपूर्ण शाळेचा पत्ता द्यायचा आहे, मुख्याध्यापकाचे नाव द्यायचे आहे, त्यानंतर मुख्याध्यापकाचा फोन नंबर आणि मोबाईल नंबर सुद्धा द्यायचा आहे, त्यानंतर पालकाचे संपूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा तुमचा पत्ता द्यायचा आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक, तुमच्या पालकांचा मोबाईल क्रमांक, दूरध्वनी क्रमांक द्यायचा आहे, विद्यार्थ्यांची इयत्ता 10वीचे गुणाची टक्केवारी द्यायची आहे, त्यानंतर विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे का त्यासाठी होय करायचा आहे, विद्यार्थ्याचा वडिलाचा जातीचा दाखला आहे का असेल तर होय टाकायचा आहे, नसेल तर नाही टाकायचा, त्यानंतर पालकांचा सन 2020-21 या वर्षात उत्पन्नाचा दाखला आहे का त्यासाठी मित्रांनो होय किंवा नाही या पर्याय तुम्ही निवडून घ्यायचा आहे, पालकांचे एकूण वार्षिक उत्पन्न टाकायचे आहे, विद्यार्थ्यांच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य ही शासकीय नोकरीत आहे का असेल तर होय करा, नसेल तर नाही करा, त्यानंतर विद्यार्थ्यांचे बँकेचे नाव टाकायचे आहे, विद्यार्थ्यांचे बँकेचे खाते क्रमांक सुद्धा टाकायचा आहे, IFSC कोड टाकायचा आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे खाली विद्यार्थ्यांची स्वाक्षरी टाकायची आहे आणि त्यानंतर आई वडील किंवा पालकांची स्वाक्षरी सुद्धा टाकायची आहे, ठिकाण आणि दिनांक टाकायचा आहे। त्यानंतर मित्रांनो इथे आपण पाहू शकता अर्जदार विद्यार्थ्यांचे आई वडील पालक यांनी स्वयं घोषणापत्र द्यायचे आहे, त्यासाठीचा हा नमुना आहे ज्यामध्ये स्वयं घोषणापत्र देणाऱ्याचा फोटो असणार आहे, ज्यामध्ये आई वडील किंवा अन्य कोणतीही पालक असेल त्यांचा फोटो इथे चिटकवायचा आहे। त्यानंतर इथे त्यांची संपूर्ण माहिती द्यायची आहे, मी श्रीमती जे नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे, त्यांचे वय वर्ष टाकायचे आहे, त्यांचा व्यवसाय टाकायचा आहे, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, त्यांचा संपूर्ण पत्ता द्यायचा आहे मित्रांनो। आणि मित्रांनो अशा प्रकारे माझा मुलगा मुलगी पाल्य कुमार इथे आपल्या मुलांचे नाव लिहून घ्यायचे आहे मित्रांनो पालकांनी। मित्रांनो अशा प्रकारे स्वयं घोषणापत्र करणाऱ्याचे नाव आणि सही द्यायची आहे, ज्यामध्ये पालक, आई किंवा वडील अशा जे घोषणापत्र देणार आहे त्यांचे नाव आणि सही इथे द्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो इथे मुख्याध्यापकांनी द्यायचे शिफारस पत्राचा हा नमुना आहे। मित्रांनो इथे मुख्याध्यापकांनी हा अर्ज इथे त्यांची सही करायची आहे। त्यानंतर मित्रांनो प्रमाणित करण्यात येते की कुमार कुमारी तुमचे नाव टाकायचे आहे मित्रांनो, तुमचा पत्ता टाकायचा आहे, त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला मिळालेले गुण, त्यानंतर तुमचा SSC बोर्डाच्या गुणपत्रिकेमधील प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचं पुन्हा एकदा इथे खाली नाव टाकायचं आहे आणि मित्रांनो ही सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे आणि मुख्याध्यापकाचे नाव आणि सही, त्यानंतर शाळेचा शिक्का इथे तुम्हाला घ्यायचा आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे हा फॉर्म आहे, हा फॉर्म तुम्ही भरून घ्या मित्रांनो। हा फॉर्म तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे, तेथून सुद्धा डाउनलोड करू शकता, त्यासाठीचे टेलिग्राम लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, त्या चॅनलला जॉईन होऊन तुम्ही हे अर्ज डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह, तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। धन्यवाद।